जय शिवराय मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न म्हणजे एडिटिंग करताय ना, करायलाच पाहिजे, कारण पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेला इकडं कसा व्हिडिओ एडिटिंग. भावना आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपण अलाइट मोशनमध्ये बनवलेला आहे. अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेलं आहे. तिथून जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. त्याचबरोबर भावांनो, तुम्हाला जे आपलं मटेरियल आहे ते मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवर भेटून जाणार आहे. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि भावांनो, या मटेरियलला 2 प्रकारचा पासवर्ड आहे. तो पासवर्ड व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठेही भेटून जाईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघून घेतल्यावर तुम्हाला 2 गोष्टी सापडणार आहेत. एक म्हणजे पासवर्ड आणि एक म्हणजे तुम्हाला आपल्या एका खेळाडूचा आहे तो खेळाडूचा फोटो दिसणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि भावांनो, तुम्ही जर अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करायचे आहे, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाईल. त्याचबरोबर भावांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जर आपल्या इंस्टाग्राम आय डीला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्राम आय डीला फॉलो करायचं आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि स्क्रीनवर दिसतच असेल. त्याचबरोबर भावांनो, तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये एखाद्या खेळाडूचा आहे तो खेळाडूचा फोटो दिसणार आहे. तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो, त्याचं नाव काय हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. आणि कमेंटमध्ये तुम्हाला तुमची इंस्टाग्राम आय डी देखील सांगायचे, म्हणजे तुम्हाला इंस्टाग्रामला मेन्शन करता येईल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या ऑडियन्सला तुमची कमेंट शो करता येईल. आणि भावांनो, आपण पुढच्या व्हिडिओपासून आपल्या ज्या व्हिडिओच्या टॉप 5 कमेंट आहेत त्या टॉप 5 कमेंट दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चांगल्या कमेंट आहेत त्या चांगल्या कमेंट आपल्या कमेंट बॉक्समध्ये करायच्या आहेत. त्यासाठी मी तुम्हाला आपले जे 5 टॉप कमेंट असणार आहेत त्या 5 टॉप कमेंट आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला जे आहे तो व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर तुम्हाला कमेंट करायचे आहेत आणि कमेंट करून तुम्हाला एका खेळाडूचा फोटोसुद्धा दिसणार आहे. तो खेळाडूचा फोटो बघायचा आहे आणि तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो, त्याचं नाव काय हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. आणि कमेंटमध्ये तुम्हाला तुमचे इंस्टाग्राम आय डी देखील सांगायचे, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये येण्याचा चान्स भेटेल. चला तर मग भावना, आपला जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओचा एकदा प्रिव्ह्यू बघून घेऊया. प्रिव्ह्यू एकदम कडक झाले. रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे. जैसा मेरा प्यार है जान तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे. जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे. जैसा मेरा प्यार. मज़ा आया, और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ. ओके, तर भावांनो, तुम्ही बघू शकता इथे मी तुम्हाला एक बिटमार्क प्रोजेक्ट लिंक दिली आहे. ते बिटमार्क प्रोजेक्ट लिंक इम्पोर्ट करायचे आहे. ते लिंक इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला काही PNG मी ॲड करून दिलेले आहेत. सॉंगसोबत त्या PNG तुम्हाला इथे ॲड करून दिलेले आहेत. त्यानंतर परत तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनवर यायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर यायचं आहे, व्ह्यूअलवर यायचं आहे. व्ह्यूअलवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आणि आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला हा जो पार्टिकलचा व्हिडिओ आहे तो पार्टिकलचा व्हिडिओ इथे ॲड करायचा आहे. हा पार्टिकलचा व्हिडिओ ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला याला पुढच्या बिटमार्कपर्यंत घेऊन जायचं आहे. त्याआधी ब्लेंडिंगवर जायचं आहे, लायटनवर जायचं आहे आणि याला स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे. स्क्रीन इफेक्ट दिल्यानंतर याची जी ऑपेसिटी आहे ती ऑपेसिटी आपल्याला 70 ठेवून घ्यायची आहे. तरी ती मी 70 ठेवून घेतलेली आहे. 70 ठेवून घेतल्यानंतर परत आपल्याला जे आहे आपल्याला इथं 17 आपल्याला 14.8 सेकंदापर्यंत व्हिडिओ ठेवायचा आणि बाकीचा पार्ट आहे तो बाकीचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर परत आपण जो व्हिडिओ ॲड केला होता त्या व्हिडिओवर लॉंग प्रेस करायचा आहे आणि आपल्याला सॉंगच्या वरच्या साईडला ठेवून घ्यायचं आहे. तरी ते मी सॉंगच्या वरच्या साईडला ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर परत इथून प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, व्ह्यूअलवर जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथून एक व्हिडिओ दिलेला आहे. हा जो ओव्हरलेचा व्हिडिओ आहे तो ओव्हरलेचा व्हिडिओ इथे ॲड करायचा आहे. हा ओव्हरलेचा व्हिडिओ ॲड करून घेतल्यानंतर इफेक्टवर जायचं आहे. त्याआधी आपल्याला ब्लेंडिंगवर जायचं आहे. ब्लेंडिंगवर गेल्यानंतर लायटनवर जायचं आहे आणि स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे. स्क्रीन इफेक्ट दिल्यानंतर आपल्याला जी ऑपेसिटी आहे ती ऑपेसिटी 100 ठेवायची आहे. 100 ठेवून घेतल्यानंतर परत आपल्याला याला 14.8 सेकंदापर्यंत ठेवायचा आहे आणि त्याचा पुढचा जो पार्ट आहे तो पार्ट कट करून टाकायचा आहे. पार्ट कट करून टाकल्यानंतर परत आपण जो व्हिडिओ ॲड केला होता त्याला आपण गाण्याच्या वरच्या साईडला जो व्हिडिओ ॲड केला होता त्याच्या वरच्या साईडला ठेवायचा आहे. त्या ठेवल्यानंतर परत आपण जो आत्ता ओव्हरलेचा व्हिडिओ ॲड केला होता त्याच्या लेअरवर टच करायचा आहे. तरी तुम्ही त्याच्यावर टच करून घेते. टच करून घेतल्यानंतर इफेक्टवर जायचं आहे, ॲड इफेक्टवर जायचं आहे. ॲड इफेक्टवर आल्यानंतर तुम्हाला इथून जे ह्यू शिफ्ट नावाचा एक इफेक्ट आहे तर मी पुन्हा तुम्हाला दाखवतो. आपल्याला ॲड इफेक्टवर यायचं आहे, कलर अँड लाईटवर यायचं आहे. कलर अँड लाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथे ह्यू शिफ्ट नावाचा इफेक्ट आहे तो ह्यू शिफ्ट नावाचा इफेक्ट इथं ॲड करायचा आहे. हा इफेक्ट इथे ॲड करून घेतल्यानंतर याला एक प्लस आयकॉन द्यायचा आहे. त्याआधी आपल्याला व्हिडिओच्या एंडला यायचं आहे. व्हिडिओच्या एंडला आल्यानंतर तुम्हाला इथे एंडला एक प्लस आयकॉन द्यायचा आहे.
प्लस आयकन दिल्यानंतर याची जी ड्युरेशन आहे ती ड्युरेशन आपल्याला 10x करून घ्यायची आहे. तरी ती मी 10x करून घेतोय. तोपर्यंत तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करायचे आहे, म्हणजे पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाईल. तरी ते 10x करून घेतलेलं आहे. परत स्टार्टिंगला यायचं आहे, स्टार्टिंगला आल्यानंतर एक प्लस आयकन द्यायचं आहे आणि त्याची जी ड्युरेशन आहे ती ड्युरेशन आपल्याला 0 करून घ्यायची आहे. तरी ते मी 0 करून घेतोय. तर 0 करून घेतलं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ती तुम्हाला 0 करून घ्यायची आहे. तर इथे मी 0 करून घेणार आहे. 0 करून घेतल्यानंतर परत तुम्हाला काय करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे इफेक्ट ॲड झालेला आहे. त्यानंतर परत आपण जे PNG ॲड केलं होतं त्या PNGला इफेक्ट द्यायचा आहे. तर इथे मी इफेक्ट देतो. भावांना आपला जो मागचा व्हिडिओ होता, मागच्या व्हिडिओमध्ये हर्षराज शिंदे यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर तुमचं खूप खूप मनापासून आभार. भावांनो, तुमचं देखील अशा प्रकारे नाव येऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर तुम्हाला आपल्या खेळाडूचा फोटो दिसणार आहे. त्या खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो आणि त्याचं नाव काय हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. आणि कमेंटमध्ये तुम्हाला तुमची इंस्टाग्राम ID देखील सांगायचे, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये येण्याचा चान्स भेटेल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि भावानं पुढच्या व्हिडिओपासून आपण टॉप 5 कमेंट दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे. आपण PNG ॲड केले होते त्या PNGना इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला इथून जे आहे इथून बॅक यायचं आहे. तरी ते मी बॅक येणार आहे. बॅक आल्यानंतर आपला जो शेक इफेक्ट प्रिसेट आहे ते तुम्हाला इथे इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तो शेक इफेक्ट प्रिसेट इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपला जो शेक इफेक्ट प्रिसेट आहे त्याला ओपन करायचं. ओपन करून घेतल्यानंतर 1 नंबरचा जो पेज आहे त्याच्यावर टच करायचा, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जाऊन कॉपी पेस्ट करायचा आहे. तर इथे मी कॉपी पेस्ट केलेलं आहे. कॉपी पेस्ट करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथून जे आहे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला जो बिटमार्क प्रोजेक्ट आहे त्याच्यावर यायचा आहे. तर मी त्याच्यावर येतो. त्याच्यावर आल्यानंतर ह्या ज्या पेज आहेत त्या पेजने इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी त्या पेजच्या लेअरवर टच करायचं आहे. ते लेअरवर टच करतो, इफेक्टवर जायचं आहे. इफेक्टवर आल्यानंतर 3 डॉटवर जायचं आणि इथून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तुम्हाला अशा प्रकारे सर्व पेज आहे त्या सर्व पेजना इफेक्ट लावून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडंच पेज आहे त्या 2च पेजना इफेक्ट लावून घेणार आहे. त्या 2 पेजना इफेक्ट लावून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथे इफेक्ट ॲड झालेला तुम्हाला दिसत असेल. तर अशा प्रकारे सर्व पेजना मी इथे इफेक्ट लावलेला आहे. इफेक्ट लावल्यानंतर परत आपण 14.8 सेकंदापाशी यायचं आहे. तिथून तुम्हाला इथे रश्मिका मॅमचे जे इमेजेस आहेत ते इमेजेस तुम्हाला इथे ॲड करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जाऊन व्ह्यूअलवर जाऊन आपल्या फोल्डरमधून जायचं आहे. आणि आपल्या फोल्डरमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला रश्मिका मॅमचे जे इमेज आहेत ते इमेज तुम्हाला इथे ॲड करायचे आहेत. ॲड करून घेतल्यानंतर याला पुढच्या बिटमार्कपर्यंत न्यायचं आणि त्याचा पुढचा पार्ट कट करून टाकायचा आहे. तर इथे मी 2च इमेजेस ॲड करणार आहे. त्याच्या पुढचे सर्व इमेजेस तुम्हाला इथे ॲड करायचे आहेत. तर इथे मी इमेज ॲड करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जायचं आणि फिल स्क्रीन करायचं आहे. फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर त्याला पुढच्या बिटमार्कपर्यंत न्यायचं आणि त्याचा पुढचा पार्ट कट करून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे इथे आपण इफेक्ट आहेत तो भाऊने इमेजेस ॲड केले होते. त्यानंतर स्टार्टिंग जिथून इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे, प्लस आयकॉन जायचं, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे. व्ह्यूअलवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे एक मी ही शॅडो पेज दिलेली आहे, ती शॅडो पेज ॲड करायची आहे. ॲड करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जायचं आणि याला फिल स्क्रीन करायचं आहे. फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. तर मी याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलो आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे, जिथून आपण इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे, प्लस आयकॉनवर यायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, व्ह्यूअलवर जायचं आहे. व्ह्यूअलवर आल्यानंतर तुम्हाला इथून मी एक टेक्स्ट पेज आहे, ती टेक्स्ट पेज दिलेली आहे, ती टेक्स्ट पेज तुम्हाला ते ॲड करायचे आहे. ही टेक्स्ट पेज ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. तर मी याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलो आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर ह्या टेक्स्ट पेजला आपल्याला इफेक्ट लावायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे, आपण जी टेक्स्ट पेज ॲड केली होती त्याच्या लेअरवर टच करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, ॲड इफेक्टवर जायचं आहे. ॲड इफेक्टवर आल्यानंतर कलर अँड लाईटवर जायचं आहे आणि स्टार्टिंगला एक प्लस आयकन द्यायचा आहे. स्टार्टिंगला प्लस आयकन दिल्यानंतर आपल्याला इथे एंडिंगला यायचं. एंडिंगला आल्यानंतर एक तुम्हाला प्लस आयकन द्यायचा आहे आणि त्याची जी ड्युरेशन आहे ती ड्युरेशन तुम्हाला 5x करून घ्यायची आहे. तरी ते मी 5x करून घेणार आहे. तोपर्यंत तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इथे मी 5x करून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे जे आहे ते 5x करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी 5x करून घेतलेला आहे. 5x करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथून जे जिथून इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे. तिथं आल्यानंतर परत आपण जी लेअर ॲड केली होती त्या लेअरवर यायचं आहे. त्या लेअरवर आल्यानंतर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे इफेक्ट ॲड झालेला तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर परत आपण जे इमेजेस ॲड केले होते त्या इमेजेसना इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला जो शेक इफेक्ट प्रिसेट आहे तो शेक इफेक्ट प्रिसेट ओपन करायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर इमेज आहे तो इमेजच्या लेअरवर टच करायचा आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जाऊन कॉपी पेस्ट करायचं आहे. तर ते मी कॉपी पेस्ट करून घेतलेलं. कॉपी पेस्ट करून घेतल्यानंतर आपला जो बिटमार्क प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करायचा आहे. त्याला ओपन करून घेतल्यानंतर जे इमेजेस ॲड केले होते त्या इमेजेसना इफेक्ट लावून घ्यायचा आहे. ते इमेजेसना इफेक्ट लावण्यासाठी ते इमेजच्या लेअरवर टच करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचं आहे. तुम्हाला अशा प्रकारे सर्व इमेजेसना इफेक्ट लावून घ्यायचा आहे.
सर्व इमेजेसना इफेक्ट लावून घेतल्यानंतर परत तुम्हाला काय करायचं आहे, इथून स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे. इथे मी जे प्लस आयकॉनवर ते इमेज आणि व्हिडिओ ते व्ह्यूअलवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आणि एक तुम्हाला बॉर्डर पेज दिलेली आहे, ती बॉर्डर तुम्हाला ही जी बॉर्डर पेज ही बॉर्डर पेज इथून ॲड करायची आहे. ही बॉर्डर पेज ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला 3 डॉटवर जाऊन फिल स्क्रीन करायचं आहे आणि व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन यायचं आहे. तर मी याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलो आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे इफेक्ट ॲड झालेले आहेत आणि या टेक्स्ट पेज आहे त्या टेक्स्ट पेजसुद्धा इफेक्ट ॲड झाले आहेत. त्यानंतर स्टार्टिंगला येऊन तुम्हाला तुमचा यूट्यूब इंस्टाग्रामचा जो कोणताही लोगो आहे तो लोगो इथून ॲड करायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर परत तुम्हाला इथून आपण जो इमेज ॲड केला होता ते इमेजचा जो टेक्स्ट पेज ॲड केला होता त्या टेक्स्ट पेजचा जो रेजचा जो इफेक्ट आहे तो रेजचा इफेक्ट तुम्हाला इथून डिलीट करून टाकायचा आहे. डिलीट करून टाकल्यानंतर तुम्हाला इथून तुमचा यूट्यूब इंस्टाग्रामचा जो कोणताही लोगो आहे तो लोगो इथे ॲड करायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला शेअरचा जो ऑप्शन दिसत आहे त्याच्यावर टच करून तुम्हाला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मी ऑलरेडी एक्सपोर्ट केलेला आहे त्यामुळे एक्सपोर्ट करत नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन ऑलवर सेट करायचे म्हणजे पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाईल. आणि पुढच्या व्हिडिओपासून आपण टॉप 5 कमेंट दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला कडक आणि चांगल्या कमेंट करायचे आहेत ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन. आणि एखाद्या खेळाडूचा फोटो दिसला असेल, तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो, त्याचं नाव काय हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. कमेंटमध्ये तुम्हाला तुमची इंस्टाग्राम आय डी देखील सांगायचे म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये येण्याचा चान्स भेटेल. आणि भावांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये 2 प्रकारचा पासवर्ड भेटला असेल तो पासवर्ड तुम्हाला एकत्र करायचा आहे आणि आपलं मटेरियल आहे ते मटेरियल अनझिप करायचं आहे. आणि भावांनो चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र. घरी राहा, सुरक्षित राहा.